नमस्कार, हॅलो 24 तास ह्या आमच्या खास कार्यक्रमात मी मधुरा तुमचं मनापासून स्वागत करते. ह्या कार्यक्रमात आपण विविध विषयांवरती चर्चा करत असतो आणि आज आपण चर्चा करणार आहोत ती करिअर संदर्भात. आणि आजचा आपला विषय आहे लिंकन अमेरिकन विद्यापीठात MBBSची सुवर्ण संधी. आणि ह्याविषयी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत लिंकन अमेरिकन युनिव्हर्सिटीचे फाउंडर, त्याचबरोबर विश्व मेडिकल ऍडमिशन पॉईंटचे संस्थापक ज्ञानेश्वर भस्मे. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी ज्ञानेश्वर सरांचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार. नमस्कार. विश्व गेल्या 20 वर्षांपासून खरं तर विद्यार्थ्यांना परदेशात पाठवत आहे आणि MBBSची सुवर्ण संधी या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना प्राप्त झाली आहे. आतापर्यंत विश्वच्या माध्यमातून 3000 विद्यार्थ्यांनी MBBSचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर काही वैद्यकीय क्षेत्रात अधिकारी म्हणून कार्यरत आहेत, तर काहींचे हॉस्पिटल्स देखील आहेत. तसंच अनेक जण जे आहेत ते पुढील शिक्षण घेत आहेत. मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया म्हणजेच MCIची परीक्षा हे पहिल्या झटक्यात विद्यार्थी विश्वचे पास होतात आणि विश्वच्या जवळपास 16 शाखा आहेत मुंबई, कोल्हापूर, पुणे, नाशिकसह. आणि एकूणच आज आपण विश्वबद्दल, त्याचबरोबर लिंकन अमेरिकन युनिव्हर्सिटीबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत ज्ञानेश्वर भस्मे यांच्याकडून. सर, पुन्हा एकदा स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा मला तुमच्याकडून हेच जाणून घ्यायचं की विश्व आज गेली 20 वर्ष कार्यरत आहे आणि आतापर्यंत तुमच्या माध्यमातून 3000 पेक्षाही जास्त विद्यार्थ्यांनी यामधून MBBS पूर्ण केलेलं आहे. नेमकी काय वैशिष्ट्य आहेत विश्वची? आपल्या भारतातली प्रोसेस आपल्याला माहित आहे, म्हणजे मागच्या 20 वर्षापर्यंत हीच होती. आणि मी ज्यावेळी हे चालू केलं तेव्हापासून म्हणजे आपल्याकडे ऍडमिशनसाठी खूप म्हणजे मेरिट लागतं ही पहिली गोष्ट. आणि त्यातून मग पुढे डोनेशनचा विषय होता. मी 1999 पासून हे विश्व चालू केलेलं आहे. आणि जी आपल्या भारतामध्ये विद्यार्थ्यांना मेडिकल ऍडमिशन घेताना प्रॉब्लेम येतात, ह्यासाठी मी हे मार्गदर्शन म्हणून पहिल्यांदा चालू केलं होतं. आणि करत करत मग मला रशिया, जॉर्जिया, किर्गिज, कझाक, आर्मेनिया आणि आता गयाना युनिव्हर्सिटी, लिंकन अमेरिकन युनिव्हर्सिटी, इथपर्यंत माझा प्रवास चालू आहे. आणि गेले विद्यार्थ्यांना येणारे त्रास, विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम हे पाहत पाहत आम्ही देश चेंज करत गेलो. आणि जिथे खरंच विद्यार्थ्यांना क्लायमेट चांगला असेल, त्यांची सुरक्षितता असेल, अशा ठिकाणी आम्ही त्यांना पाठवण्याचा म्हणजे सुरुवात केली. आणि त्यामुळे आम्हाला फायदा काय झाला की विद्यार्थ्यांच्याबद्दल आम्हाला कोणतीच काळजी गरज लागली नाही. आणि त्यामुळे विद्यार्थी हा आमच्याशी एकदम एकरूप झाला. आणि त्यामुळे आमचं नाव इतकं विश्वचं महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारतात आज विश्व ब्रँड आहे. कारण आम्ही जी सर्व्हिस देतो, आम्ही ज्या सुविधा देतो त्यांना, अगदी पहिल्या त्यांच्या सुरुवात काउन्सिलिंग पासून ते अगदी त्यांचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत तो आमचा पाल्य असतो. म्हणजे माझा मुलगा म्हणून मी त्यांना हे करतो. आणि त्यामुळं कसं होतं की पालक आणि हे त्यावेळेस आमच्यावर खूप विश्वास ठेवतात. मग त्यांच्या विश्वासाला जागण्यासाठी आम्ही एक चांगली सुवर्णसंधी जिथे असेल तो प्रयत्न करत करत आज आम्ही लिंकन अमेरिकन युनिव्हर्सिटी ही आम्ही स्थापन केलेली आहे. आणि खरोखर म्हणजे ह्या अमेरिकेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यावं अशी बऱ्याच पालकांची इच्छा असायची. मग कसं होतं की स्टेटस असतं एखाद्या देशाचं, आणि त्या दिवशीने अमेरिकेत आम्ही ही साऊथ अमेरिकेमध्ये गयाना येथे जॉर्ज टाउन सिटी आहे तिथे लिंकन अमेरिकन युनिव्हर्सिटी आम्ही स्थापन केली. आणि खरोखर सांगतो तुम्हाला खूप अगदी त्याचा चांगला रिस्पॉन्स आला. हा, आणि तिथलं क्लायमेट आपलं गोवा आहे, गोव्यासारखं सेम क्लायमेट आहे. मला तर इतकं सुंदर आवडतं, संपूर्ण समुद्र आहे छानपैकी. आणि त्याचबरोबर तिथली लोक ही अत्यंत कोऑपरेटिव्ह आहेत. आणि वैशिष्ट्य म्हणजे कसं तर 50% भारतीय आहेत. हा, त्या देशामध्ये. आणि त्यामुळे आपली बँक ऑफ बरोडा ही ती ब्रँच सर्व्हिस ब्रँच सुद्धा तिकडे आहे. म्हणजे थोडक्यात कसं की एवढ्या लांब अमेरिकेसारख्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण इंडियन वातावरणामध्ये असतो, हा विद्यार्थ्यांना खूप मोठा फायदा होतो या गोष्टीचा. हा, खरं म्हणजे त्यामुळे जे शिक्षणासाठी तिथे त्या ठिकाणी विद्यार्थी जातात त्यांना नक्कीच त्याचा फायदा होतो. शिक्षण तर उत्तम मिळतच आहे, मात्र हवामान देखील चांगलं आहे, त्यामुळे विद्यार्थी जास्त आजारी देखील पडत नाही. पण सर, ह्या निमित्ताने हा प्रश्न तुम्हाला विचारायचा असं वाटतं, आतापर्यंत गेल्या 20 वर्षात 3000 विद्यार्थ्यांना तुम्ही ही MBBSची सुवर्ण संधी प्राप्त करून दिलेली आहे. अनेक विद्यार्थी आज डॉक्टर होऊन बाहेर पडलेले आहेत, अनेक अजूनही शिक्षण घेत आहेत, काहींचे हॉस्पिटल्स आहेत. एकूणच विद्यार्थ्यांचा अनुभव कसा होता याबद्दल? विद्यार्थ्यांचा अनुभव कसा आहे की काही ठिकाणी नवीन आम्ही स्वतः करताना काही काही प्रॉब्लेम थोडे आले, पण ते आम्ही मात करत अगदी विद्यार्थ्यांच्या दृष्टीने जे काही चांगलं असेल, तिथलं हवामान,
तिथली सिक्युरिटी ह्या सर्व गोष्टीसाठी आम्ही प्रयत्न करतो आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचा आमचा क्लोजअप खूप वाढला. हा आणि आज तुम्हाला मी सांगतो, माझा डॉक्टर सैयद जुवेकर कोल्हापूरचा विद्यार्थी आहे, तो आज कागल तालुका आरोग्य अधिकारी म्हणून त्याची नेमणूक आहे. म्हणजे असं आहे की बाहेरून आलं की तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब मिळत नाही, असे चांगले गव्हर्नमेंट जॉब त्याला म्हणजे त्या विद्यार्थ्यांना मिळतात. आणि विद्यार्थी इथे आल्यानंतर मोठं हॉस्पिटल उभा करू शकतो, क्लिनिक चालू करू शकतो, प्रायव्हेट प्रॅक्टिस करू शकतो, हे खूप चांगलं. आणि आमच्यातर्फे एमसीआयचं कोचिंग आम्ही देत असतो त्यांना, जी स्क्रीनिंग टेस्ट एमसीआयची आहे त्याचं कोचिंग आम्ही देत असतो. त्यामुळे आमचे विद्यार्थी फर्स्ट अटेम्प्टलाच पास होतात, हे आमचं म्हणजे वैशिष्ट्य आहे. हो अगदी अगदी वैशिष्ट्य आहे. तुम्ही आता मगाशी बोलता बोलता म्हणालात की गोव्यासारखं खरं तर वातावरण तिथे आहे, त्यामुळे नक्कीच आणि 50% भारतीय आज त्या ठिकाणी म्हणजे राहतात, तर त्यामुळे मग हॉस्टेल्स आणि एकूणच खाण्यापिण्याची व्यवस्था ही उत्तम आहे का त्या ठिकाणी? हो, हॉस्टेल आम्ही स्वतःच केलेलं आहे, हॉस्टेल छान आहे. त्याचं मेसही आम्ही स्वतःचे निर्माण केलेले आहे, ज्यामध्ये आपले महाराष्ट्रातले कुक आहेत वैशिष्ट्य म्हणजे. आणि मग ते विद्यार्थ्यांना योग्य ते जेवण वगैरे देत असतात, प्लस विद्यार्थ्यांना इच्छा झाली तर महाराष्ट्रीयन म्हणजे भारतीय जेवण जे आपलं आहे तिथे इंडियन हॉस्टेल खूप आहेत हॉटेल, प्लस मॅकडॉनल्ड वगैरे अशी मल्टी ब्रँडेड सुद्धा खूप हॉटेल आहेत. तशी जॉर्जटाउन ही सिटी खूप छान आहे. आणि आम्ही काय करतो, कुठलंही आम्ही युनिव्हर्सिटी स्थापन करताना किंवा नवीन करताना ती शक्यतो कॅपिटल मध्ये असावी हा विचार करतो, कारण त्यांना ग्लोबलायझेशन मध्ये पूर्ण एक्सपोज मिळतो या गोष्टीचा. बरोबर आहे. पण मग जर विश्वाच्या माध्यमातून आता विद्यार्थ्यांना एमबीबीएसला ऍडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही काय सांगाल? कारण की आज जेव्हा परदेशात आपला विद्यार्थी शिकायला जाण्याचा विचार करतो तेव्हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो भाषेचा. कारण की वेगळ्या ठिकाणी आपण जाणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला इंग्लिश लँग्वेज असेल तर नक्कीच सहजपणे येऊ शकते, मात्र इतर ज्या लँग्वेजेस आहेत त्याचा जरा थोडासा त्रास होतो की त्या समजायला कठीण होतात. तर अशा वेळेस इंग्लिश लँग्वेजमध्येच आपल्याला हे एज्युकेशन मिळणार आहे का, किंवा त्या ठिकाणची जी भाषा आहे लोकल लँग्वेज म्हटली जाते ती देखील इंग्लिशच आहे का? हा, आपला कोर्स आहे तो 5 वर्षाचा आहे. 5 वर्षामध्ये तो एमबीबीएस होऊन येतो. पूर्णतः इंग्लिश मिडियम आहे. बरं. आणि दुसरी गोष्ट, गयानामध्ये त्यांची लोकल लँग्वेज गायनीज आहे, पण ती कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये तिथे येत नाही, फक्त ते एक माहिती म्हणून त्यांना शिकवली जाते. त्याचबरोबर तिथे लोकल जे गायनीज लोक आहेत ती पूर्णपणे इंग्लिश बोलतात, हे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे कसं अमेरिका जवळ असल्यामुळे, अगदी अमेरिकेत स्थित असल्यामुळे ते राष्ट्र, त्यामुळे ते अगदी स्टुडंट इंग्लिश सहज बोलतात, त्यांचं कम्युनिकेशन चांगलं होतं आणि त्यांना पुढे एक्सपोजला अमेरिकेत जे संधी आहेत त्या ते अचीव्ह करतात. अगदी. अजून एक प्रश्न, तो म्हणजे लिंकन अमेरिकन युनिव्हर्सिटी बद्दल, ह्या युनिव्हर्सिटीचं वैशिष्ट्य काय सांगाल? तुम्ही त्या युनिव्हर्सिटीचे फाउंडर आहात. तर ही जी युनिव्हर्सिटी आम्ही स्थापन केली तिथलं हेल्थ मिनिस्ट्री, एज्युकेशन मिनिस्ट्री प्लस आपल्या एम्बेसी यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हे सगळं प्रोसेस केलं. आज ती युनिव्हर्सिटी चांगल्यापैकी रन करते. माझ्याजवळ आता 150 विद्यार्थी तिथे शिकतात आणि तिथे जे आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे, आता आम्ही सध्या मोठी 1-6 मधली इमारत घेतलेली आहे तिथे, त्यामध्ये हे चालू होतं फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी यांच्या सेपरेट लॅब आहेत, परत ई बुक्सचे लॅब आहे, कॉम्प्युटर आहे तिथे भरपूर सगळे विद्यार्थ्यांना सोयीसाठी. आणि त्याचबरोबर जे काय आम्ही तिथे मटेरियल मागवलेलं आहे हे सगळं जर्मनीतनं आम्ही मागवलेलं आहे. मायक्रोस्कोप तर अत्यंत ऍडव्हान्स आहेत, जे आपल्याकडे कुठे बघायला मिळत नाही एवढे ऍडव्हान्स मायक्रोस्कोप आहेत तिथे. अरे वा, अरे वा. म्हणजे थोडक्यात उत्तम असं खरं तर एमबीबीएसचं जर शिक्षण घ्यायचं असेल तर लिंकन अमेरिकन युनिव्हर्सिटीचा विचार करायला हरकत नाही. आणि मला वाटतं विश्वच्या जवळपास 16 शाखा आहेत आणि नक्कीच त्या माध्यमातून तुम्हाला एमबीबीएसचं खरं तर शिक्षण घेता येऊ शकतं आणि विश्व हे उत्तम असं खरं तर तुम्हाला म्हणजे मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध आहेत. काय आवाहन कराल आपल्या विद्यार्थी आणि पालकांना? मेडिकलला ऍडमिशन घेताना आणि आपली मुलं ही 17 वर्षाची 18 वर्षाची असतात, तर आपण जसं एमएस करायला अमेरिका इंग्लंड वगैरे जाताना अगदी ज्या वातावरणात आनंदाने जातो, तसंच आपल्या आपल्या पाल्याला आपण ह्या युनिव्हर्सिटीमध्ये पाठवावं, कारण तो अमेरिकेत चाललाय एक तुम्हाला गर्व असावा त्या गोष्टीचा. आणि त्याचबरोबर माझं एक असंच सांगणं आहे तुम्हाला की थांबा, पहा, विचार करा आणि मगच निर्णय घ्या. योग्य युनिव्हर्सिटी, योग्य देश आणि योग्य संस्था जी आपल्या पाठीशी सदैव राहील असं आमचं विश्व आहे,
याच्याशी सहकार्य करा. सर आपण एक छोटासा ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेक नंतर आपल्या सोबत असणार आहेत विश्वचे इंटरनॅशनल कोऑर्डिनेटर प्रशांत कमलाकर. नक्कीच आपण ब्रेक नंतर लिंकन अमेरिकन युनिव्हर्सिटी बद्दल त्यांच्याकडून अधिक विस्तृत माहिती जाणून घ्या. सर तुम्ही आलात आणि खूप छान माहिती आपल्या प्रेक्षकांना दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार. यानंतर वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा खास कार्यक्रम हॅलो 24 तास. विहंगम दर्शन काळ्या कभिन्न सह्याद्रीचं. अनवट आडवाटा न मळलेल्या रानवाटांचं. निसर्गाच्या उधळणीचं ऐतिहासिक वारशांचं. वैभव महाराष्ट्राचं शनिवारी सकाळी 10:30 वाजता, रविवारी रात्री 9:30 वाजता, सोमवारी सकाळी 10:30 वाजता फक्त झी 24 तासवर. इमामी हेल्दी अँड टेस्टी सनफ्लावर ऑइल, फूफा व्हिटॅमिन ए डी आणि ई यांनी समृद्ध, जे तुमचं हृदय ठेवतं तंदुरुस्त आणि जेवण बनवतं स्वादिष्ट. आता आरोग्यासोबत मिळेल आनंदाचा रंग. इमामी हेल्दी अँड टेस्टी सनफ्लावर ऑइलच्या प्रत्येक 1 लिटर पाऊच सोबत मिळवा 10 रुपयांचे ब्रिटानिया बर्बन मोफत. अरे भूल ही गया था, गोवा में एक अच्छा होटल बुक करना है. बढ़िया, चुवाको हैज अ मैप सर्च. बच्चों के लिए पूल और कुछ भूल रहा हूं शायद. अरे हाँ, स्पा. चलो ऑफर्स देखते हैं. लवली, विद ट्रिवागो में डायरेक्टली मैप में से होटल सेलेक्ट करके प्राइसेस कंपेयर कर सकता हूँ. होटल ट्रिवागो. कधी विचार केला तू आतापर्यंत का सिंगल आहे? तुला अजून कोणी का भेटली नाही? मला सांग, तू अजूनपर्यंत कोणाला विचारलं पण नसेल ना? तुझ्या बरोबरीच्या सगळ्यांची लग्न झाली आहे, तूच एकटा मागे पडलाय. गर्लफ्रेंड तर पाहिजे ना यार. मी गर्लफ्रेंड पटवणार. बंधन बँक देत आहे ज्येष्ठ नागरिकांना 8.4% व्याज आणि नियमित ग्राहकांना 7.65% व्याज 2 ते 10 वर्षांच्या काळासाठी मुदत ठेवीवर. बंधन बँक, आपका भला सबकी भलाई. आम्ही चक्क तुम्हाला बटाटा वडा खाताना बघतोय. माझ्या आवडीचे चमचमीत पदार्थ मी नेहमी खातो. तुमच्या फिटनेसचं रहस्य बायकोचं प्रेम आणि तिरुमाला. तिरुमाला ऑइल बाय द कुटे ग्रुप. अरे भूल ही गया था, गोवा में एक अच्छा होटल बुक करना है. बढ़िया, चुवाको हैज अ मैप सर्च. बच्चों के लिए पूल और कुछ भूल रहा हूं शायद. अरे हाँ, स्पा. चलो ऑफर्स देखते हैं. लवली, विद ट्रिवागो में डायरेक्टली मैप में से होटल सेलेक्ट करके प्राइसेस कंपेयर कर सकता हूँ. होटल ट्रिवागो. सर घर तर छान आहे. एका महिन्याचं ब्रोकरेज घर माझं, फर्निचर माझं आणि एका महिन्याचं ब्रोकरेज तुमचं. ब्रोकरेज का द्यायचं? जेव्हा आहे NoBroker.com. प्रश्न सामान्य, प्रश्न महाराष्ट्रात, प्रश्न देशात, प्रश्न राजकारणातले, समाजकारणातले. उत्तर मागणार रोकठोक. बंधन बँक देत आहे ज्येष्ठ नागरिकांना 8.4% व्याज आणि नियमित ग्राहकांना 7.65% व्याज 2 ते 10 वर्षांच्या काळासाठी मुदत ठेवीवर. बंधन बँक, आपका भला सबकी भलाई. सायकल प्युअर अगरबत्ती, प्रार्थनेची शुद्धता. सायकल 3 in 1 50 रुपयाच्या प्रत्येक पॅक वर 1 मॅच बॉक्स मोफत. काय डिंपल भाऊ, हल्ली कस्टमर सदान कदा तुमच्या नावाचं जॉब करते. आम्हाला विचार करू ना. जरा डोळ्यांवरचं शटर उचल. हे घ्या. अरे उडान ऍप, फक्त आणि फक्त आपले व्यापाऱ्यांची स्वतःची ऑनलाईन. बघा इथे सगळं उपलब्ध आहे. हे गारमेंट, हे इलेक्ट्रॉनिक्स, फुटवेअर आणि हे तुमचं किचनवेअर देखील. एवढंच नाही, इंडिया भरातून दुकानापर्यंत मालाची क्विक डिलिव्हरी, बेस्ट प्राइस, लेटेस्ट रेंज, स्मार्ट रिटर्न्स आणि क्रेडिटही. म्हणजे सगळी झंझटबाजी खलास. विक्री आणि कस्टमर्स वाढतील आणि वाढेल नफा. उडान ऍप, उघडतं नफ्याचं शटर. ब्रेक नंतर हॅलो 24 तास या आमच्या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण चर्चा करतोय लिंकन अमेरिकन विद्यापीठात MBBS ची सुवर्ण संधी या विषयावर. आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत इंटरनॅशनल कोऑर्डिनेटर विश्वचे प्रशांत कमलाकर. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी प्रशांत सरांचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार सर.
प्रशांत सर, जसं आता सरांनी सांगितलं जसं की खूप उत्तम खरं तर सोय आहे, सगळ्या गोष्टी आहेतच, एज्युकेशन खूप चांगल्या पद्धतीचं मिळतं, मात्र आज जर आपल्याला भारतामध्ये बघायला गेलं तर नीटची परीक्षा द्यावी लागते, ह्या सगळ्या गोष्टी अनुषंगाने येतात, मार्क्स तेवढे चांगले मिळाले पाहिजेत, सीट्स उपलब्ध नाहीयेत, ह्या सगळ्याचा जर आपण विचार केला तर आज जर लिंकन अमेरिकनमध्ये आपल्याला युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घ्यायची असेल तर काही एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते का, कशा पद्धतीची प्रवेश प्रक्रिया असते त्याबद्दल काय सांगाल? प्रथमतः आपल्याला जर परदेशामध्ये म्हणजे लिंकन अमेरिकन युनिव्हर्सिटीमध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर यासाठी आपल्याला भारतातली नीट इलिजिबल होणं हीच खूप महत्वाची गोष्ट आहे, आणि त्या देशामध्ये किंवा त्या युनिव्हर्सिटीची अशी वेगळी अशी एंट्रन्स घेतली जात नाही, हीच भारतातली नीट हीच त्याची एलिजिबिलिटी आहे. आणि दुसरा क्रायटेरिया म्हणजे भारतामधील 12वी पास करावी लागेल आणि त्याच्यामध्ये त्याला पीसीबी ग्रुपला ओपन कॅटेगरीमध्ये 150 कमीत कमी आणि रिझर्व्ह कॅटेगरीला कमीत कमी 120 मार्क असणं गरजेचं आहे. हा त्या देशामध्ये प्रवेश घेण्याचा हा बेसिक क्रायटेरिया आहे. बरोबर, म्हणजे अशा पद्धतीने हा प्रवेश होतो. बरं, पण मग लिंकन अमेरिकन युनिव्हर्सिटीचं सरांनी जसं सांगितलं तर महत्व खूप आहे आणि तिथे उत्तम खरं तर शिक्षण मिळतं आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये शिक्षण मिळतं, तर मग त्या ठिकाणी जर आपण अभ्यासक्रमाचा विचार केला तर भारतातल्या अभ्यासक्रमासारखाच तिकडचा सिलेबस आहे का? हो, या कोर्सला म्हणजे ह्या युनिव्हर्सिटीला WHO मानांकन आहे, तसंच मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया कडून याचं मानांकन आहे, त्यामुळे इथे डिझाईन केलेला सर्व जो कोर्सवेअर आहे हा जागतिक लेवलचा आहे. या ठिकाणाहून पास झाल्यानंतर विद्यार्थी भारतासह अखंड जगभर कुठेही डॉक्टरी करू शकतो किंवा PG तो प्रवेश घेण्यासाठी पात्र होतो, अशा पद्धतीची इथली शिक्षण पद्धती आहे. बरोबर, अर्थातच भारतीय विद्यार्थ्यांसाठी वातावरण अनुकूल आहे जसं मगाशी सरांनी सांगितलं तसं, मात्र एकूणच शिक्षण पद्धतीमध्ये थोडाफार फरक जाणवतो का विद्यार्थ्यांना? आपले भारतीय विद्यार्थी तिथे रुळले जातात का? हो, नक्कीच रुळले जातात. या ठिकाणी दोन पद्धतीचं शिक्षण दिलं जातं, एक म्हणजे MCI पॅटर्न आणि दुसरा म्हणजे USMLE करिक्युलम. जी मुलं भारतामध्ये येण्यास इच्छुक आहेत परत येण्यासाठी, त्यांनी MCI पॅटर्न मध्ये MBBS कम्प्लीट करावं, त्यानंतर त्यांना त्याच ठिकाणी 4थ्या आणि 5व्या वर्षी इंडियन ट्युटर कडून MCIचं प्रिपरेशन करून घेतलं जातं, जेणेकरून भारतात आल्यानंतर फर्स्ट अटेम्प्ट मध्ये मुलांनी MCI परीक्षा क्रॅक करण्याची ती सोय असते. त्याच्यानंतर जी मुलं PG करण्यासाठी अब्रॉड मध्येच प्रयत्न करत असतात, यांच्यासाठी USMLE ची परीक्षा असते, युनायटेड स्टेट मेडिकल लायसनिंग एक्झामिनेशन असं या परीक्षेचं नाव आहे. ही परीक्षा 3 स्टेजमध्ये होते, स्टेज 1, स्टेज 2 आणि स्टेज 3. हे कम्प्लीट केल्यानंतर मुलगा US कंट्रीज मध्ये PG ला जाऊ शकतो आणि ही PG ऑलमोस्ट फ्री असते. त्यामुळे PG परदेशात करून आल्यानंतर भारताच्या गॅजेटनुसार असे जे विद्यार्थी परदेशामध्ये US कंट्रीज मध्ये PG करतात अशा मुलांना विदाउट MCI स्क्रीनिंग टेस्ट भारतामध्ये डायरेक्ट रजिस्ट्रेशन दिलं जातं. अरे वा, हा त्याचा एक मोठा फायदा आपल्या मुलांना मिळू शकतो. अगदी, आणि मला वाटतं की ज्यांना कोणाला MBBS करायचंय आणि अर्थात पुन्हा भारतात यायचं आहे आणि MCI ही परीक्षा फार कठीण असते, काठिण्य पातळी असते, पण मग अशा वेळेस हे विद्यार्थी सहजपणे कसं पहिल्याच झटक्यामध्ये पास होऊ शकतात आपले विद्यार्थी खास करून? अच्छा, अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे, कारण ही सगळ्यात मोठी भीती पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये आहे, पण हा एक फक्त गैरसमज आहे. कारण MCI ची जी परीक्षा असते ही पूर्णपणे इंग्लिश मिडियम मध्ये MBBS करणाऱ्या मुलाला सोपीच जाते, आणि MCI मध्ये विचारले जाणारे प्रश्न आहेत हे MBBS च्या अभ्यासक्रमावरच आधारित आहे. पण तुम्ही जर चुकीच्या पॅटर्न मध्ये जर MBBS शिकत असाल, उदाहरणार्थ तुम्ही जर दुसऱ्या भाषेमध्ये MBBS शिकत असाल, उदाहरणार्थ तुम्ही जर्मन मध्ये MBBS शिकत असाल, चायनीज लँग्वेज मध्ये MBBS शिकत असाल, तर तुम्ही भारतात आल्यानंतर MCI ची परीक्षा जी इंग्लिश मिडियम मध्ये द्यावी लागते, खरा गोंधळ इथे होतो. ना तर MCI ची परीक्षा अवघड आहे, ना तुमची शिक्षण पद्धती चुकीची आहे, फक्त तुम्ही चुकीच्या पॅटर्न मध्ये जर शिकत असाल त्याच मुलांना फक्त MCI ची परीक्षा अवघड जाते. अन्यथा जी मुलं 5 वर्षांमध्ये इंग्लिश मिडियम मध्ये MBBS शिकतात त्या मुलांना ही परीक्षा फर्स्ट अटेम्प्ट मध्ये क्रॅक करणं अत्यंत सोपं आहे. बरोबर आहे. आता मी जसं तुम्ही म्हणालात तसं की एक तर MCI ही परीक्षा तुम्हाला एकदम सोपी जाऊ शकते, पण ह्याच अनुषंगाने मला विचारायचं आहे, जेव्हा विद्यार्थी आपला PG साठी प्रयत्न करत असतो तर PG ची देखील सोय आहे का त्या ठिकाणी? हो, या देशामध्ये सुद्धा PG ची सोय आहे, आणि USMLE दिल्यानंतर तो संयुक्त राष्ट्रांमध्ये म्हणजे युनायटेड
किंगडम, न्यूझीलंड, युएस कंट्रीज मध्ये सुद्धा तो पीजी करण्यासाठी जाऊ शकतो. सोबतच आमच्या या लिंकन अमेरिकन युनिव्हर्सिटीमध्ये एक अशी सोय केलेली आहे, शिक्षण घेत असतानाच तिसऱ्या चौथ्या वर्षी आपण क्लिनिकल रोटेशनचा एक भाग दिलेला आहे, ज्याच्यामधून एमबीबीएस शिकत असतानाच ते वेगवेगळ्या देशांमध्ये क्लिनिकल रोटेशन साठी सुद्धा जाऊ शकतात. हा एक वेगळा अद्भुत अनुभव त्यांना मिळतो. अरे वा. पण मग हे सगळं आहे, मात्र भारतीय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा मुद्दा देखील तितकाच महत्वाचा आहे. सुरक्षा कशी आहे त्या ठिकाणी? सुरक्षा दोन ठिकाणाहून असते. एक म्हणजे त्या देशातील क्राईम रेशिओ, तिथे गुन्हेगारीचं प्रमाण किती आहे. मुळातच ह्या देशाची लोकसंख्या कमी असल्यामुळं तिथे गुन्हेगारीचं प्रमाण खूप कमी आहे. तसंच येणारं वातावरणाकडून सुरक्षितता ही सुद्धा खूप चांगली आहे. अगदी भारतासारखं वातावरण असल्यामुळं आपली 17-18 वर्ष जी मुलं भारतामध्ये राहिलेली आहेत, भारतीय वातावरणामध्ये राहिलेली आहेत, अशा मुलांना गयानामधील जॉर्जटाउनचं जे वातावरण आहे अगदी भारतासारखं आहे, त्यामुळे ह्या दोन्ही ठिकाणाहून त्यांना सुरक्षा मिळते. तशीच आणखीन एक सुरक्षा बघितली पाहिजे, ती म्हणजे हॉस्टेलमधून जी आपण लिंकन अमेरिकन युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांना मुला मुलींसाठी सेपरेट असं हॉस्टेल दिलेलं आहे, त्यामुळे मुला मुलींची वेगवेगळी प्रायव्हसी तिथं मेंटेन होते, ती एक सुरक्षितता मिळते. तसंच भारतीय केअरटेकर आपण तिथं प्लेस केलेला आहे, जो 24/7 तुमच्या मुलांच्या सोबत असतो. म्हणजे येत्या शिक्षणादरम्यान 5 वर्षांमध्ये मुलांना कोणत्याही प्रकारची जर अडचण आली तर तो भारतीय केअरटेकर त्या मुलांना सहकार्यासाठी अत्यंत तत्परतेनं त्यांना तिथं सोय देण्यासाठी उपलब्ध असतो. बरं, पण मग ह्या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घ्यायची असेल तर आपण काय नेमकी प्रोसिजर आहे, काय काय डॉक्युमेंट द्यावे लागतात आणि साधारणतः खर्च किती आहे? ऍडमिशनची प्रोसिजर सुरू करताना आपल्याला सुरुवातीला लागतं त्याचं 10वी 12वीचं मार्कशीट, एक फोटो आणि त्याचा नीटचा स्कोअर कार्ड. ह्या बेसिक गोष्टीवर त्याचा ऍडमिशनची सुरुवात होते. जशी जशी पुढे प्रोसेस जाईल तसं डॉक्युमेंटेशन चालू होईल तशी आपण प्रत्येक विद्यार्थ्याला त्याची यादी दिली जाते, त्याच्यावर त्याचा विजाची प्रोसेस केली जाते, नंतर त्याला एअर तिकीट काढून आपण ग्रुपमध्ये मुलांना त्या ठिकाणी पाठवलं जातं. ही आहे एक साधारणतः प्रवेशाची प्रोसेस. पण मग साधारणतः खर्च किती आहे? या ठिकाणी साधारणतः $7,000 ही ट्युशन फी आहे आणि टोटल 5 वर्षाचा कोर्स आहे, त्यामुळे साधारणतः $35,000 मुलाचं शिक्षण तिथं पूर्ण होऊ शकतं. पण मग जर आपण भारतीय करन्सीचा विचार केला तर साधारणतः किती खर्च येतो? तर साधारणतः याचा खर्च जर पाहिला तर $7,000 पर इयरचा फी आहे. टोटल 5 वर्षाची फी $35,000 म्हणजे 25 लाख पर्यंत इंडियन करन्सीमध्ये 5 वर्षाची ट्युशन फी आणि $2,000 वार्षिक अशा पद्धतीनं $10,000 राहण्या खाण्याचे असा एक खर्च येतो. बरोबर. त्यामुळे साधारणतः 33 ते 35 लाखांमध्ये राहून खाऊन शिकून टोटल 5 वर्षाचा एमबीबीएस कोर्स इंग्लिश मीडियममध्ये मुलांना तिथं करण्याची संधी आहे. बरोबर. पण मग जे पालक येतात त्यांना ऍडमिशन घेतल्यानंतर साधारणतः लोन वगैरे काही मिळू शकतं का ह्या एज्युकेशनसाठी? हो, नक्कीच. या युनिव्हर्सिटीसाठी जी मुलं इच्छुक आहेत अशा मुलांना एज्युकेशन लोनची सुद्धा सोय उपलब्ध आहे. कुठल्याही मल्टीनॅशनल बँकेसाठी किंवा इंटरनॅशनल बँकेकडून तुम्ही एज्युकेशन लोन करू शकता. बरं, पण मग तुमच्या अमेरिकन ह्या लिंकन अमेरिकन मध्ये जर ऍडमिशन घ्यायची असेल तर विश्वच्या माध्यमातून आपल्याला ऍडमिशन घेता येते का? नक्कीच. या कॉलेजची ऍडमिशनची प्रोसेस पूर्णपणे विश्वच्याच माध्यमातून राबवली जाते. याच्यासाठी आपण अखंड महाराष्ट्रामध्ये 16 ब्रांचेसमधून आपण कार्यरत आहोत. अखंड महाराष्ट्रातून या 16 ब्रांचेसमधून सर्व विद्यार्थी आमच्याकडून ऍडमिशन घेऊ शकतात. अगदी. आणि मला वाटतं की ज्यांना कोणाला एमबीबीएस करायचं असेल तर नक्कीच त्यांनी खाली दिलेल्या विश्वच्या नंबरवरती संपर्क साधायला हरकत नाही आणि नक्कीच एमबीबीएस होण्याचं स्वप्न नक्कीच तुमचं देखील साकारू शकता तुम्ही विश्वच्या माध्यमातून आणि लिंकन अमेरिकन युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून. सर, वेळ संपल्यामुळे आज आपल्याला इथेच थांबावं लागते, मात्र तुम्ही आलात आणि खूप छान आणि मोलाचं मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना आणि विद्यार्थ्यांना केलं, त्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद. यानंतर हॅलो 24 तास या आमच्या खास कार्यक्रमात आज आपण इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा आमचा खास कार्यक्रम हॅलो 24 तास.